बेसिकली यापूर्वी अनेक सरकारांचा मी अनुभव घेतलेला आहे, अंधश्रद्धांचं समर्थन कोणीही करायचं नाही, सरकारी पातळीवर नाही, शासकीय पातळीवर नाही। एवढंच नव्हे तर मी आतापर्यंत जेवढ्या तक्रारी केल्या त्या प्रत्येक तक्रारीवर पोलीस ॲक्शन घ्यायचे, त्यामध्ये कोणत्याही सरकारी पातळीवर मंत्र्याच्या माध्यमातून किंवा आमदाराच्या माध्यमातून कधी हस्तक्षेप यायचा नाही। मी पहिल्यांदा अनुभव घेतोय की कायदा मोडीत काढल्यानंतर सुद्धा त्या बाबावर ऍक्शन घेतली जात नाही। नागपुरातली जी घटना आहे, अलीकडच्या काळातली घटना, याच वर्षाच्या सुरुवातीची, ज्याला आपण धीरेंद्र कृष्ण महाराज म्हणतो, या कायद्यातला प्रत्येक शब्द, ज्याला जादूटोळा विरोधी कायदा म्हणतो, तो प्रत्येक शब्द मी फायनल केलेला आहे। पोलिसांपासून सगळ्यांचं या कायद्याबद्दल ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि कुठे कुठे हा कायदा लागू होतो या पद्धतीनं मी लिखित स्वरूपामध्ये तक्रार दिल्यानंतर सुद्धा ऍक्शन घेतल्या गेली नाही। ड्रग्ज अँड मॅजिक रेमेडीज ऍक्ट नुसार सुद्धा ऍक्शन घेतल्या गेली नाही। हा अनुभव मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा घेतला, असं आजपर्यंत सरकारच्या पातळीवर कधी घडलेलं नव्हतं। आणि पोलीस अधिकाऱ्यांचे माझे जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत, तेवढंच म्हणतात की सरकार बदलू द्या मग आपण ऍक्शन घेऊ, म्हणजे थोडक्यामध्ये सरकारचं त्यांच्यावर दबाव आहे आणि म्हणून ते ऍक्शन घ्यायला तयार नाही। ही वस्तुस्थिती आहे। कमिशनर या पद्धतीनं वाक्य वापरतो, कमिशनर स्वतःहून जेव्हा असं म्हणतो की कायदा लागू होत नाही, तर हे क्लिअर कट आहे ना। बरं, समजा असा स्वतः आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री सध्याचे कायदे तज्ज्ञ आहेत, स्वतः वकील आहेत, त्यांना मी स्वतः या कायद्यातले सगळे बारकावे नीट समजावून सांगितलेले, त्यानंतरच त्यांनी बीजेपीचा पाठिंबा दिला या कायद्यात। समजा त्यांच्या पोलिसांनी हे सांगितलं, हे सगळे स्टेटमेंट सगळीकडे छापून आले, गृहमंत्री हे पालकमंत्री आहेत नागपूरचे, ते स्वतः या बाबांच्या पायावर डोकं पडायला गेले होते, म्हणजे पायावर डोकं ठेवायला गेले होते, त्यांना ही गोष्ट कळलेली नसेल असं तुम्हाला वाटतं, पत्रकारांनी विचारलं नसेल असं तुम्हाला वाटतं, त्यावेळेस त्यांनी जरा मी लक्ष घालतो पाहतो कायद्यात बसतं की नाही हे केलं का, मग याचा दुसरा अर्थ काय होतो, याचा दुसरा अर्थ असा होतो की त्यांची इच्छा नाही म्हणून झालेलं नाही, सिंपल आहे। सह्याद्रीची उंची म्हणजे